अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम। अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा। डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस। मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108। आताच्या घडीची मोठी बातमी समोर येते। आंबोली घाटात खोल दरीत युवक कोसळल्याची घटना घडली आहे। मुख्य धबधब्याच्या जवळ 2 युवक थांबले असता त्यातील एक युवक तब्बल 200 फूट खोल दरीत कोसळलाय। आंबोली पोलीस रेस्क्यू टीम सोबत घटनास्थळी दाखल झालेत। याबाबत अधिक माहिती देत आहेत सामाजिक कार्यकर्ते काका भिसे। आंबोली मुख्य धबधब्यापासून सावंतवाडीच्या दिशेने जी दरड कोसळलेली आहे त्या ठिकाणी नेहमीच पर्यटन व गोव्याहून पर्यटन करत असताना परतत असताना त्या ठिकाणी थांबतात, सेल्फी टाकतात किंवा मग सुंदर नजारे बघण्यासाठी थांबतात। असेच काही युवक त्या ठिकाणी थांबले होते। त्या युवकांपैकी एक युवक या दरीत जवळपास 200 फूट खाली कोसळला आहे। पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तो युवक अद्याप जिवंत आहे की मेला आहे याबाबत शंका आहे। तरी आत्ता आंबोली रेस्क्यू टीम पोलिसांचं त्या ठिकाणी रवाना झालेली आहे। काही वेळानंतर पुढचे अपडेट मिळतील। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।